डीजे आणि डॉल्बीच्या जमान्यात गौरी गणेश जाखडी नृत्य या पारंपरिक लोककलेची जपणूक करत विविध पुरस्कार मिळवणाऱ्या जय हनुमान नाच मंडळ मुमुर्शी करंजमाळ रायगड येथील नाच मंडळाने शहरातील कुणबी भवन येथील सार्वजनिक गणेशोत्सवाच्या निमित्ताने आयोजित कार्यक्रमात आपली कला सादर केली आहे। कला रसिक प्रेक्षकांची मनोरंजन केले। कोकणात दुर्मिळ होत असलेल्या या कलेची वयाची 75 पूर्ण केलेल्या वयोवृद्धांनी केवळ ढोलकी आणि चाळ या दोन वाद्यातून निर्माण होणाऱ्या सूर, ताल आणि लय यावर सादर केलेली कला तरुणांना लाजवणारी होती। तसेच पूर्वजांनी जिव्हाळपाड जपलेल्या या कलेची जोपासना करावी असा संदेश देणारी होती। ढोलकीच्या तालावर सादर केलेल्या शिस्तबद्ध विविध चाली आणि संभू राजू घराण्यातले तुरेवाले शाहीर सीताराम हुडबे यांचे सुरेल गायन आणि त्यास तितकीच सुंदर कोरस साथ हे या कार्यक्रमाचं वैशिष्ट्य ठरलं। पारंपरिक गणगवळण अभंगाबरोबरच शिवोबा तुम्हा विन रायगड सुना भ्रष्टाचार मुक्तीचे गीत सादर करीत 2 तासांहून अधिक वेळ कार्यक्रमाचं सादरीकरण करीत रसिक प्रेक्षकांची वाहवा मिळवली।
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।